गणपती बाप्पा मोरया. तुम्ही सांगा कधी. सो आम्ही आधी काय हो आम्ही रेडी आहोत. हे आपल्या खुर्च्या काढायचं कारण असं की आम्हाला इच्छा अशी होती की खाली जमिनीवर इतकं छान शेतात आलोय, वावरात आलोय, तर खाली बसून इंटरव्ह्यू करूयात. आम्हाला जरा कळत नव्हतं. ताई स्वतःच म्हणलं की आपण शेतात होत तर खाली बसूनही करू शकतो. त्यामुळे आता सोलापुरी चादरी घालण्यात येतील आणि खाली बसून पहिला इंटरव्ह्यू होईल. जमिनीवरचा माणूस. आपल्याला शूज काढायला लागतील फक्त मला. आता तुला काढायला लागतील, मला चपला आहेत, मी हुशार आहे रे. हो अर्थात. येस. तुम्ही इथे बसा. आपण असे आम्ही दोघं. तुम्हाला मध्ये काही मागवायचं असेल, पाणी प्यायचं असेल, काही वी कॅन आस्क फॉर. I'll try and feel at home. गुड. चला, सेन्स ऑफ ह्युमर पासून आपण सुरू करू शकतो. नाही, ॲक्च्युली आमचा दुसरा जो चॅनल आहे तो पूर्णपणे ह्युमर बेस्ड आहे. Correct. आणि दिस वन इज अबाउट इन्फोटेनमेंट. तर त्याच्यामुळे इथे आम्ही प्रयत्न करतो टाळायचा ह्युमर, पण येतो तो थोडासा. येतो तो DNA आहे. हां, DNA आहे. सो DNA वरनं आपण सुरू करूयात. खरं तर शिक्षण मुंबईत झालं. हो. आणि DNA सोलापूरचा आहे. हो. पण मुंबईमध्ये किती काळ होता तुम्ही? शाळा आणि कॉलेज मुंबई. ओके. पण सुट्ट्या वगैरे सगळ्या सोलापुरात. ओके. कारण 5 वर्षातून एकदा इलेक्शन व्हायचे किंवा मध्ये वडील राजकारणात असल्या कारण प्रत्येक प्रचार असेल, मतदारसंघ असेल, सण असतील, हे सगळे सोलापुरात. अर्थात मुंबईचा एक चार्म आहे. आता मी पुण्याहून आलोय आणि मी मुंबईत शिफ्ट झाल्यापासून आता मला नाही जात आहेत. तर ते टेम्पटेशन नाही कधी आलं की मुंबईत राहावं किंवा मुंबईत असावं असं? नाही, कॉलेज आणि शाळा मुंबईत झाल्या असल्या कारण आता पण असं नाही आहे की इथेच मुंबई येऊन जाऊन असते. आणि आमदार होती 15 वर्ष, तर विधानसभा मुंबईत असते. असं मुंबईत जाणं येणं होतं. आणि माझे फ्रेंड सर्कल मुंबईचं आहे. करेक्ट. सो जे मला ग्राउंडेड आणि रूटेड बिकॉज त्यांना काही फरक नाही पडत ना. मी विचारणार होतो की काही नाही डिस्कनेक्ट. सो दे ऍक्च्युली माझे लेव्हलर्स आहेत. ओके. आणि हे शाळेतले मित्र आहेत? कॉलेज? शाळा आणि कॉलेज दोन्ही. सो मुंबई इज अ लेव्हलर. ओके. आणि सोलापुरात आल्यानंतर असं वाटतं की आपण कोणीतरी आहोत. मग मुंबईत तुम्ही मोर इन युअर ओन ट्रू सेन्स तुम्ही जशा आहात तशा असता आणि इकडे आल्यावर थोडं जपून वागायला लागतं? कधी कधी ऑफकोर्स एक प्रोटोकॉल असतो जो मेंटेन करावा लागतो. इट्स ऑलमोस्ट लाईक 2 वेगळे पर्सनॅलिटीज पण माझा सोल जो आहे तो इथे आहे. कारण का माझं काम माझा सोल आहे. आणि कामाच्या माध्यमातून किंवा लोकांना भेटून जी ऊर्जा किंवा एक एनर्जी किंवा एक वाईब मिळते ती वेगळी आणि ती एक्सप्लेन नाही करू शकत. सो त्या सगळ्या गोष्टीच्या समोर प्रोटोकॉल मेंटेन करणं किंवा अशा पद्धतीत असायला पाहिजे, हे सगळ्या किरकोळ गोष्टी वाटतात. राईट. कारण का इट्स पार्ट ऑफ युअर इट्स अ पार्ट ऑफ माय बीइंग, इट्स अ पार्ट ऑफ माय लिव्हिंग. आणि आय थिंक इथे जिथे आता आपण बसलो आहे सोलापुरात एक गाव आहे टाकळी, इकडे आहे. इकडे आम्ही 7 महिने होतो कोविड, 6-7 महिने गावात राहणं. गावातली शेतं जी असतात आपल्या तिथे राहणं आय थिंक ह्याच्यापेक्षा स्वर्गासारखं काय असू शकतं तुम्ही जाणवलं. शेतीत सुद्धा तुम्ही कधी लक्ष घातलंय किंवा असं काही? हो, कोविडमध्ये आधी वडील घालतात, म्हणजे एवढं लक्ष नव्हतं घातलं. पण कोविडमध्ये मग ते सगळ्या गोष्टी माहिती करून घेतल्या. आणि आता माझा मतदारसंघ, पहिले जो मतदारसंघ होता तो अर्बन होता पूर्णपणे, आता तो रुरल झालाय आणि मोठा कॅनव्हस आहे. पण माझं सर्वात बिगेस्ट नॉलेज सेंटर्स माझी लोक आहेत, माझे मतदार. त्यांच्याकडून मी एवढं काही अब्झॉर्ब करते, शिकते, ते मला शिकवतात शेतीबद्दल, पिकांबद्दल. तर ते सगळं आता एवढी आवड झाली आहे त्याच्यात की आय कांट थिंक ऑफ एनिथिंग बेटर. करेक्ट. एक प्रश्न असा होता की कारण आपण वडिलांबद्दलही बोललो आणि सगळ्यांनाच ती आयडेंटिटी एक म्हणजे असं नाही की छोटा मोठा माणूस, कुठल्याही माणसाबरोबर वडिलांची आयडेंटिटी आणि आईची आयडेंटिटी कॅरी होतेच. तुमच्याकडे खास करून त्याला एक आणखीन खूपच मोठं वलय असल्यामुळे, म्हणजे नॉट जस्ट चीफ मिनिस्टर, राष्ट्रीय राजकारणात सुद्धा तेवढं मोठं नाव. तर मग जेव्हा कॉलेजमध्ये मुंबईत असताना ह्याच्यात असताना जसं आम्ही सगळे आयुष्य जगतो
तसंच आयुष्य मी जगली आहे. पण त्याच्यामध्ये काही आर यू अंडर द लेन्स? नॉट एट ऑल. कॉलेजमध्ये आणि शाळेत असं कधीच वाटलं नाही. आणि माझ्या आई वडिलांनी आम्हाला ते कधी वाटू दिलं नाही. आम्ही 3 बहिणी आहोत. आणि वडिलांचं स्ट्रगल, कारण का ते पण लिटरली फ्रॉम रॅग्स टू रिचेस. आणि आई दादरची. सो दोघंही ॲब्सोल्युटली मिडल क्लास. आई दादरची शिवाजी पार्क. ओके. आणि सो आम्ही जेव्हा शाळेत गेलो तेव्हा कधीच असं आम्ही लाल दिव्याच्या गाडीतून कधी शाळेत गेलो नाही. आणि कोणालाच जास्त जणांना माहिती पण नव्हती. आणि मग झेवियर्स कॉलेजमध्ये पण कोणालाच माहिती नव्हतं की आम्ही काय, कोण, कसं. कधी तर मी स्वतः ड्राईव्ह करत, कधी पब्लिक ट्रान्सपोर्ट, कधी मैत्रिणीसोबत जायची. आणि मग मल्हारमध्ये होती. सो जसं मी म्हणते मल्हारच्या इन्फॉर्मल ग्रुपमध्ये. सो कधीच असं वाटलं नाही की we are such a big person's daughters. So you have seen normalcy 100%. आणि आय थिंक मुंबई इज अ लेव्हलर कोणासाठीही, राईट. कारण का मुंबईमधला जो मिडल क्लास इतका थ्रायव्हिंग आहे. आणि मुंबईमध्ये कोणाला काही फरकच पडत नाही. पण गावात मी बघितलंय, जे गावात राहतात किंवा गावात आणि जे मोठ्या लोकांचे मुलं गावात राहणारे त्यांना एक लागतं आजूबाजूला. आणि उलट मला ते आजूबाजूला लागत नाही. मी आता पण खासदार झाल्यानंतर मला लोक म्हणतात, ताई तुम्ही 20 गाड्या घेऊन यायला पाहिजे, तुमच्यासोबत एवढी लोक. म्हणजे मला त्याची सवयच नाहीये. आणि मला ऍक्च्युली मला ते आवडत नाही. मी एकटी जाते सगळीकडे. जेव्हा वडील होम मिनिस्टर तेव्हा मला सिक्युरिटी देण्यात आली. पण मी म्हणाली मला नको आहे, माझ्याच लोकांपासून मला काही सिक्युरिटी. आणि आता पण मी काहीच, म्हणजे मी एकटी सगळीकडे जाते. मी आणि माझ्यासोबत एक मुलगी असते, पद्मिनी, माझा ड्रायव्हर. लोकांना वाटतं की खासदार एवढं सगळा ताफा घेऊन यायला पाहिजे. पण इट्स हाय नॉट माय स्टाईल. का करतात तुम्हाला, म्हणजे का बाकीचे एवढं करतात? मला पण ऍक्च्युली कळत नाही का करतात ते. मे बी एक इमेज असते ना की गावात असं, गावातल्या लोकांना आवडतं. गावातल्या लोकांना तसं आवडतं. नाहीतर हिच्या पाठी कोणीच नाहीये, ही एकटीच कशी आहे, ते असं एक आहे. पण मला ते कोणाला सिद्ध करायचं नाहीये, राईट. मला प्रूव्ह नाही करायचंय. आणि उलट मला ती वेगळी स्टाईलच बदलायची. इव्हन आमदार असताना मी लोकांच्या घरी एकटी जायची, सांगायची पण नाही. उलट मग काही लोक नाराज होते, आम्हाला न सांगता ताई आल्या, म्हणजे कार्यकर्ते, पदाधिकारी. पण आता आय थिंक त्यांना सवय झाली आहे. आणि करून घ्या सवय, कारण का दिस इज मी. आणि माझ्यासाठी माझं काम, माझी लोक, राईट. फारसं मला एवढं प्रोटोकॉल मेंटेन करणं ना जमत नाही, जसं राजकारणात असायला. पण हे आम्ही आता ना 2-3 इंटरव्ह्यूज केलेत, हे यंगर जनरेशन पॉलिटिशियन्स मध्ये हे थोडंसं व्हायला लागलं असं वाटतंय तुम्हाला बदल आजूबाजूला? आणि झाला पाहिजे, राईट. आय होप. आणि कारण का रिअली वी आर फॉर द पीपल. इट्स अ डेमोक्रेसी, बाय द पीपल, ऑफ द पीपल, फॉर द पीपल. त्यांच्यापासून दूर राहणार असाल किंवा आणि आता लोक एवढी हुशार झाली. मी सांगते दिस इलेक्शन वॉज अ टर्निंग पॉईंट. आता लोकांना कळून चुकलंय. तुम्ही 1000 लोक जरी घेऊन आलात ना, तरी ते काय इट्स नॉट गोइंग टू ट्रान्सलेट इन टू वोट्स, राईट. लाईक काही आपले नेते आहे ज्यांच्या सभेला प्रचंड गर्दी होते, पण मत एक पण पडत नाही. सो तुम्ही किती लोक घेऊन आलात, राईट, दॅट डज नॉट मीन की तुमचं महत्व एवढं. आय थिंक काम सर्वात महत्वाचं, लोकांना ते कळून चुकलं. आता जर तुम्ही काम केलं ना, सॉलिड काम केलं ना ग्रासरूटला. बाहुबली कल्चर गावांमध्ये खूप आहे ना, ते की एक ताकदवर गद्दावर नेता वगैरे जे हिंदीमध्ये म्हणतात. पण तर नाही, मग आता आपण त्याच्याकडनं ह्याच्याकडे येऊयात की जसं नेत्याकडनं काही आदर्श व्यक्तिमत्व एक्सपेक्टेड असतं, तसं पेट्रियार्कल सोसायटीमध्ये आपण वाढलेलो आहोत वर्षानुवर्ष. त्यामुळे एक आदर्श स्त्री, आदर्श बालक हे आपण खूप केलेलं आहे, बघितलेलं आहे सगळ्यांनी. आणि आम्ही सगळे पण त्याचा अनुभव घेतोच. खास करून आदर्श स्त्री हा एक काहीतरी एक उगीच पायंडा पाडून ठेवलेला की असं असतं, म्हणजे बाईंनी असं करावं, तसं करावं. तर आणि खास करून जर का राजकारणात असाल तर त्याचा तर खूपच इम्पॅक्ट असतो. तर मग तुमच्या दृष्टीने खरं जर का आदर्श काही व्यक्तिमत्व स्त्रीला असावं तर ते काय? आणि ते जुन्या विचारांच्या ह्याने नाही म्हणते, आपल्या नवीन विचारांच्या ह्याने. मला असं वाटतं एक इक्वल स्टेटस, ओके, रिस्पेक्ट, आदर, सन्मान, इक्वल स्टेटस एका स्त्रीला असणं गरजेचं आहे. तिला आवाज जो अनेक वर्षापासून जो दबलेला आहे आणि जो काही वर्षांपूर्वी
आरक्षणाच्या माध्यमातून जेव्हा महिलांना आरक्षण मिळालं आपल्या इथे 33%, 50%, तेव्हा ते फार ते बदलत गेलं, कारण का त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला. कारण का जरी ते औपचारिक होतं, कारण का मग शेवटी नवराच सगळं करायचं तिथे, पण तरी त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला. पण आता मला असं वाटतं आपण जे प्रोग्रेस होत होतो ते थोडेसे कुठेतरी रिग्रेस होतोय ॲज अ सोसायटी. त्याची कारणं वेगळी असू शकतात किंवा काही जे पॉवरमध्ये आहेत बिकॉज दे आर ऑब्जेक्टिफाईंग विमेन, मे बी असू शकतं. पण माझ्या आता गणपती आहेत घरात, तर मी जेव्हा जेव्हा कुठेही जाते तेव्हा मी स्त्रियांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम वगैरे असतो, मी म्हणते एक स्त्रीच घरातलं सगळं वातावरण बदलू शकते. अनफॉर्च्युनेटली शाळेत शिकवलं जात नाही की महिलांचा आदर करावा, राईट? कोण शिकवू शकतं? अपब्रिंगिंग, संस्कार जे मिळतात ते आई वडील देतात. आणि त्यातल्या त्यात वडिलांनी जर मुलांना शिकवलं की घरच्या मुलाला की महिलेचा आदर कर, तर 80% महिलांवर होणारे अत्याचार बंद होतील. सो गणपती जेव्हा येतो तेव्हा घरातला मुलगाच गणपती आणतो किंवा वडील आणतात. तर मी आईना जेवढ्या महिला असतात त्यांना सांगते की ह्या वर्षी जेव्हा तुमच्याकडे गणपती येईल तेव्हा एका साईडनी मुलाला धरू दे, दुसऱ्या बाजूनी मुलीला धरू दे. किंवा जेव्हा पंक्ती बसतात तेव्हा पुरुषांच्या पहिले बसतात, तर आम्हाला तुमच्या आधी बसायचं नाहीये, पण बाजूला जरी बसवलं तरी आम्हाला असं वाटतं खूप फरक पडेल. सो जेव्हा तिला आवाज मिळतो तिच्या घरात, तीच आदर्श स्त्री असते असं मला वाटतं. हे खरं फार महत्वाचं की घरून सुरू झालं पाहिजे काम. मी सुमित्रा भावेंबरोबर काम करायचो खूप वर्ष, आणि त्या म्हणजे फेमिनिस्ट चळवळीच्या अत्यंत महत्त्वाच्या लेखिका होत्या. तर त्यांनी हेच केलं की ते म्हटले तुमच्या शेजारच्या माणसाला आधी शिकवा, तुम्ही बाहेर लेख लिहिणे आणि चॅरिटी ते नंतर, घरी आधी चालू करा. त्यातला एक शब्द वापरला की ऑब्जेक्टिफाईंग अ वुमन, हे खूप आहे. ते आत्ता आम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या मोठ्या कार्यक्रमात होतो आणि तिथे अत्यंत पॉवरफुल स्त्रीला सुद्धा असं म्हटलं गेलं की यू आर इझी ऑन दी आईज. तर ही आणि खास करून तुम्ही पण सुरुवातीला ते ट्रोलिंग सहन केलेलं आहे. आम्ही जे कमेंट्स वाचतो त्याच्यामध्ये त्याच्यावरनं बोललं जातं. तर एकतर ह्याच्याकडे कसं बघता आणि हे म्हणजे त्याच्याशी डील कसं करता ॲज अ स्त्री? कारण का हे पुरुषाला खूप सोपं पडतं की कुठला तरी एक लेबल लावलं आहे तर ते नाकारणं सोपं पडतं, पण स्त्रीला तेवढं सोपं नाही आहे. आणि ही अजूनही वृत्ती आहे. तर तुम्ही ऍक्च्युली हे ट्रोल्स जे असतात ते सगळे बिनकामाचे असतात. सो तुम्हाला त्याच्यामधले किती अफेक्ट व्हायचं, यु नो, देन देयर इज नो एंड टू इट. म्हणजे तुम्ही डिप्रेशन मध्ये जाल. मी नाही वाचत खालचे ट्रोल्स चे कमेंट्स, पण ऑफकोर्स जसं तुम्ही म्हणालात इट्स मोर डिफिकल्ट फॉर अ वुमन. कारण का अनफॉर्च्युनेटली अजूनही सोसायटी, नॉट जस्ट आपल्या सोसायटी, म्हणजे वी आर स्टील प्रोग्रेसिव्ह. अजून अमेरिका हॅज स्टील नॉट इलेक्टेड इट्स फर्स्ट वुमेन प्रेसिडेंट. ओके, वी स्टील हॅड अ वुमेन प्राईम मिनिस्टर, इंदिरा गांधी. सो आपण प्रोग्रेसिव्ह आहोत, पण अजूनही महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन जो पुरुषाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो तसा नाही आहे, राईट? तिला जास्त जज केलं जातं, तिला जास्त अॅनालाइज केलं जातं, तिने काय घातलंय कसं. ते चेंज झालं पाहिजे. लाईक ती काय घातलंय, ती कशी दिसते, ती कशी वागते, त्याच्या पलीकडे ती आहे ना. ते कोणी बघत नाहीये. राजकारणात पण आमचं काम बघा, आम्ही कामं करतो. आज आम्ही महिला आहोत म्हणून मतदान मागितलंच नाहीये. मी तर त्या ग्राउंडवर कधीच मतदान मागितलं, आणि लोकांनी पण, मी महिला आहे म्हणून मला मतदान केलं नसावं, पण माझं काम बघून लोकांनी मला मतदान केलं, राईट? सो बघण्याचा दृष्टिकोन पण तसा पाहिजे. मी काय घालते, कशी वागते, नाही, माझं काम सॉलिड आहे, मी माझ्या लोकांशी प्रामाणिक आहे, माझ्या कामाशी प्रामाणिक आहे. दॅट्स व्हॉट शुड मॅटर. पण एवढं सोपं नाही आहे, कारण का अजूनही जज केलं जातं, अजूनही बघितलं जातं, अजूनही ऑब्जेक्टिफाय केलं जातं. पण जसं काही जणांनी माझ्याबद्दल जे काही फेक यु नो पसरवलं, तर दोघा तिघांना मी कोर्टात घेऊन गेली, पोलिसांना तक्रार केली, FIR लॉन्च केला, आणि मग बाकीचे गप्प बसले. सेट एन एक्झाम्पल. त्याचा ऍक्शन घेतलं तर त्याचा व्हॉट इज दॅट वर्ड, कुठला, डेटेरंट असू शकतो. पण हे ट्रोलर्स जसं मी म्हणाली बिनकामाचे आहेत, बट मी ऍक्शन घेतली आणि मग त्यांना की आय एम नॉट गोइंग टू लिव्ह यू. पण शेवटी आय थिंक इग्नोरन्स इज ब्लिस, आणि इट इज डिफिकल्ट फॉर वुमेन. कारण का पॉलिटिक्समध्ये असेल, कोणत्याही करिअरमध्ये असेल,
प्रत्येक महिलेला ऑब्जेक्टिफाय केलं जातं. बट यु नो आय थिंक ॲज अ वुमन आय जस्ट वॉन्ट टू टेल ऑल दी अदर वुमेन की बी कॉन्फिडेंट, जस्ट इग्नोर ऑल दिस, जस्ट लिसन टू युअर इनर व्हॉइस आणि कमांड रिस्पेक्ट, राईट, कमांड रिस्पेक्ट अँड थ्रू युअर वर्क आणि लोक ऑटोमॅटिकली गप्प बसतील. कमांड रिस्पेक्ट हे खूप महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. त्यात जर का ते तुम्ही रिफ्लेक्ट केलं तर समोरनं ते तसंच रेसिप्रोकेट होणार आहे. एक त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला जो एक कायम स्टॅम्प राहणार आहे तो वडिलांचा, म्हणजे ते लोक कायमच चर्चा करणार आहेत. तुमच्या आयुष्यात पहिली अशी कोण व्यक्ती होती जी ज्यांनी तुम्हाला स्त्री, म्हणजे तुम्ही स्त्री आहात त्यामुळे, आणि एक ह्यांची मुलगी ह्याच्या पलीकडे जाऊन व्यक्ती म्हणून पहिल्यांदा, म्हणजे ह्या दृष्टीने म्हणजे राजकारणात किंवा विदाऊट फिल्टर बघितलं ज्यांनी, किंवा अशी कोण लोक आहेत, मित्र सोडून, अर्थात मित्र तर आपल्याला कुठलेच फिल्टर्स लावत नाहीत म्हणूनच मैत्री होते आपली, पण अशी कुठली व्यक्तिमत्व आहे ज्यांनी तुम्हाला ह्याच्या पलीकडे कधीतरी बघितलं आणि प्रोत्साहन दिलं? सो ऑफकोर्स गुरु म्हणून मी माझ्या वडिलांकडेच बघते. तसा इम्पॅक्ट माझी आयडल्स आहेत. इंदिरा गांधी. हो, पुढचा प्रश्न तोच आहे. इंदिरा गांधी आहे, शी इज माय आयडल. स्ट्रॉंग स्ट्रेंथ त्यांच्यापासून डिराईव्ह होते. अँड अपार्ट फ्रॉम दॅट आय थिंक लाईक माझ्या मतदारसंघात बीडी कामगार महिला खूप आहेत, राईट, आणि त्या कष्ट करून बिड्या वळतात आणि कष्ट करून घरी येतात, कष्ट करून चारू बुवा म्हणजे डाळ भात जसं ते म्हणतात ते बनवतात, फॅमिलीला खुश ठेवतात, नवरात समार खातात तरी हसत राहतात. खूप पगार खूप कमी असतो, मानधन खूप कमी असतं तरी सण साजरे करतात, तरी दर बुधवारी सुट्टी असते, मंगळवारी किंवा बुधवारी नवऱ्याला कुराबुवा म्हणजे मटण आणि भात देतात आणि खुश राहतात. सो माय इन्स्पिरेशन इज दिस बीडी कामगार महिला. बट लाईक यू आस्क्ड मी, आयडल्स एक असतात, पण इन्स्पिरेशन तुम्ही कोणाकडून ड्रॉ करता की तुम्हाला कालपेक्षा आज जास्त चांगलं काम का करायचंय, कोणासाठी करायचंय, त्या लोकांसाठी करायचंय, त्या शेतकऱ्यासाठी करायचंय, त्या बीडी कामगारासाठी. पण ही फिलिंग तुम्हाला पहिली कधी आली तुमच्या, म्हणजे आपण जसे मोठे असतो आधीपासूनच होती, ओके. एक आपण म्हणतो ना, एक पॅशन असतो, एक जज्बा, जुनून असतो मनात, हृदयात कुठेतरी असतो तो, आणि तो मी फॉलो केला. सो कॉलेजमध्ये पण मी पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स केलं. मग मी मल्हार, मग मी एक एनजीओ चालू केला, जाईजुई त्या एनजीओचं नाव आहे, सोलापुरातच. माझं नाव ह्याच्यापासून, कारण का माझे वडील, माझे 2 आज्या होत्या, त्यांचं नाव त्यांना जाईजुई म्हणायचं. सो तेव्हापासून गावात जाऊन लोकांमध्ये राहून, बचत गट असतील, तरुण असतील, महिला असतील, त्यांच्यासोबत. सो एक आय थिंक एक फिलिंगच होतं जेव्हा गावात जाऊन काम करणं, लोकांमध्ये जाऊन काम करणं. आणि राजकारण कधीच माझ्या मनात नव्हतं, पण हे करणं ना, इट वॉज ऑलवेज देअर. DNA किंवा असेल, बघितलंय. आणि नॉन प्रॉफिट समाजसेवा, सोशल वर्कच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊन एक एक फिलिंग येतं. लाईक जेव्हा आपण राष्ट्रगीत गात असतो तेव्हा एक फिलिंग येतं, मग अंगावर शहारा येतो, किंवा रॅन्डमली आपण शेतातून चालत असतो तेव्हा एक फिलिंग येतं, किंवा देवासमोर उभे असतो आणि असं स्पिरिच्युअल कनेक्शन, काहीतरी फिलिंग येतं ना, अंगावर शहारा. ते फिलिंग मला आलं आणि ते मी पकडलं की दिस इज व्हॉट आय वॉन्ट टू बी. तो इनर व्हॉइस होता, राईट. आणि देन आय रिअलाइज फॉर्च्युनेटली माय वर्क अँड माय पॅशन इज इंटरमिंगल्ड. मी माझ्या बऱ्याच मैत्रिणींना बघते, दे से दिस इज नॉट माय पॅशन बट आय एम स्टील डुईंग इट फॉर अ. पण फॉर्च्युनेटली आपल्यासाठी, काही जणांसाठी आपलं पॅशन आणि काम इंटरट्वाइंड असलं की बेस्ट इट इज. आणि दॅट इज फॉर्च्युनेटली हॅपन्ड विथ मी. सो आपण जेव्हा काम करतो तेव्हा असं वाटत नाही की आपण काम करतोय, राईट, बिकॉज यू डिराईव्ह युअर एनर्जी फ्रॉम दॅट. सो आणि मला ते फिलिंग कंटिन्युअसली येतात. त्या इलेक्शनमध्ये पण मी जेव्हा गावोगावी जात होती, गावातले तो निरागस देव जो असतो, कधी हनुमान असतो, कधी गणपती असतो, कधी देवी असते, कधी शिव, तो बघून जे फिलिंग यायचं. आणि मग तिथून कट टू त्याच्या बाजूला एक शेतकरी बसलाय, त्या दोघांमध्ये मला फरकच दिसला नाही. आणि जेव्हा मी जायची रात्री घरी आणि डोळे मिटायचे तेव्हा ते 2 चेहरे माझ्या डोळ्यासमोर, ते 2 इमेजेस माझ्या डोळ्यासमोर यायचे. दिस इज इट, की ह्याच्यासाठीच मला करायचं आहे. आणि ते फिलिंग रोज मला
येतं जेव्हा मी लोकांमध्ये जाते तेव्हा. यू वर्क फॉर फिलिंग्स. आय थ्राइव्ह ऑन फिलिंग्स आणि वाइब्स. सी दॅट इज द की. ते जर पिकअप नाही केले हे तर आमच्या इंस्टाग्रामवर हे दोन शब्द इतके चालणार आहेत ना, फिलिंग्स आणि वाइब्स. नाही, पण खरं आहे. खरं आहे, इम्पॉर्टंट ना, कारण आणि यंग व्यक्तीकडनं जेव्हा आपण ही गोष्ट ऐकतो ना, बरं वाटतं तेव्हा ऐकून ते. यंगच आपण बोलतो ना. जुने करायचे पण ते दे नेव्हर पुट इट इन टू वर्ड्स. आपल्याला आता ते थ्राइव्ह फिलिंग्स वाइब्स आपल्याला सोपं गेलं, पण ते सी लाईक मी माझ्या वडिलांना बघते, त्यांना पण कुठेतरी ते येतं, पण ही ऑल्सो वर्क्स ऑन इट. आय थिंक आपण सगळे वापरतो. कधी कधी ते आवाज डायल्यूट होतो, जो आतला इनर व्हॉइस. म्हणजे आपण खूप कॉन्शियस झालो त्या गोष्टीला घेऊन, ते सबकॉन्शियसली करत होते. आपण तो विचार करायला आपला वेळ मिळाला की आपण काय करतो नक्की. आणि ते फारसं करण्यासाठी ना काय शांत बसणं, मेडिटेट करणं गरज नाहीये. यू कॅन बी ॲट पीस आणि मेडिटेट इवन विथ पीपल, राईट? ते इफ यू गेट दॅट वाईब. आणि मला माझ्या लोकांकडून ते कामं करण्यात ते एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं. लाईक मला कोणतं पद किंवा काही मटेरियल गोष्टी सॅटिस्फॅक्शन एवढं देत नाही, जेव्हा एकाचं जर काम झालं, किती छोटंसं. संजय गांधी निराधार योजना पण त्या माऊलीला जर मी लागू करून दिली तर तरी मला एक सॅटिस्फॅक्शन येतं आणि मला वाटतं की ओके, काहीतरी माझा उपयोग झाला तिला. आणि जर मी खासदार आमदार बनून माझा उपयोग तिला होत नसेल, त्यांना होत नसेल, तर दिस एक्झिस्टन्स इज ऑफ नो सिग्निफिकन्स. तुमच्या लाईन वरती जी हवा सुटली आहे ना, नेचर अग्रीज विथ दिस. काय म्हणतो, सिंक्रोनिसिटी. सो आता आणखीन एक शब्द चुकून आला मधनं की कट्टू, मला हे दिसलं. ओके, तर तिकडे मला थोडंसं मी अडकलो. बोलता बोलता कट्टू हा शब्द, हा इतका सिनेमावाल्यांचा आमचा व्हिज्युअल आहे. तर आणि तुमचे आय थिंक सिबलिंग सुद्धा फिल्म क्रिएटिव्ह फील्ड मध्ये आहे. बरोबर आहे. नाही, माझा एक कझन आहे, तो पण नाटकं करायचा, जाणता राजा, वाडाची रेबंदी वगैरे, तो ऍक्टिंग. तर त्याचा इम्पॅक्ट होता, एक ओव्हरऑल वातावरण होतं. मी खूप फिल्म्स बघते, म्हणजे मी हिंदी मूवीज, मराठी मूवीज, आम्ही सगळे रसिक आहोत. माझे वडील पण, आम्ही नाटकं खूप बघतो, मी गाणी खूप ऐकतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. मी थिएटरला जाऊन खूप वर्ष झालेत, कारण का आता हे वेळच मिळाला नाहीये. पण आम्ही बेसिकली कल्चरली इन्क्लाइंड आमची फॅमिली आहे. रिसेंटली बघितलेला एखादा शो किंवा फिल्म ज्याचा काही इम्पॅक्ट आहे मेजरली? इम्पॅक्ट सोडा, म्हणजे काही इव्हन एंटरटेनमेंट साठी, म्हणजे आपल्याला जनरल सुद्धा. मी लास्ट बघितला तो महाराजा बघितला, डब्ड. ओके, साऊथ इंडियन फिल्म ना ती. ओ हो, सस्पेन्स एंड पर्यंत होता, हार्ड हिट. हो, लाईक फावदा पण मी सबटायटल्स बघूनच बघितलं. सो यू वॉच्ड शोज वगैरे पण बघता? एवढे नाही, नॉट द एव्हरीबडी टॉक्स अबाउट ते. पण जे आय लव्ह स्पाय इन थ्रिलर्स, म्हणजे सिक्रेट एजंट वाले. नाईस. एक आम्ही जेव्हा संपर्कात होतो तेव्हा व्हॉट्सॲपवर तुम्ही नसता असं कळलं. हे खरं आहे का? फार नाही, व्हॉट्सॲपवर मी आहे, पण माझ्या व्हॉट्सॲपवर एवढे मेसेजेस आहेत, मला एवढ्या ग्रुप्सला ऍड केलंय. ते ग्रुप्स मी एक्झिट नाही करू शकत आउट ऑफ रिस्पेक्ट फॉर द मेंबर्स ऑफ द ग्रुप, राईट? सो खूप मेसेजेस आहेत आणि मला लोक सांगतात तू एक वेगळा नंबर घ्या आमच्यासाठी, पण मला ते करायचं नाहीये. माझा एकच नंबर आहे आणि तो पब्लिक आहे, आणि तो नंबर सगळ्यांकडे असला पाहिजे. म्हणजे इव्हन आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करताना आम्हाला डायरेक्ट तुमचा नंबर मिळाला असं आम्हाला कधीच होत नाही की. आणि मी तो इन्स्टावर लिहिलाय माझ्या हँडल. कुठल्याच नेत्याला आम्ही आतापर्यंत डिरेक्टली कॉन्टॅक्ट नाही केलं. हा, तर मी नेता बिता नाहीये, मी एक लोकांची प्रतिनिधी आहे. ते नेताच तुमच्या. सो व्हॉट्सॲप ना, आता मी ते शिकले की आर्काइव्ह करायचं, मग ते स्टार करून वरती आणायचं, ते काही ठराविक असते. पण अदरवाईज व्हॉट्सॲप आहे, पण खूप ग्रुप्स असल्यामुळे कधी कधी एक मेसेज चुकून राहून. पण सोशल मीडियाचा वापर आधीपासून केला गेलाय का? पण मी ना सोशल मीडियावर एवढी, इंस्टाग्रामवर एवढी ऍक्टिव्ह नाही, बिकॉज मला प्रायव्हेट पब्लिक करायला नाही आवडत. सो काही गोष्टी स्वतःसाठी ठेवल्या. बरोबर, दॅट्स गुड. एक आम्हाला रेकमेंडेशन हवं होतं, जे आम्ही सगळ्यांकडनं घेतो. आपण आता शेवटाकडे येतो, एक तीनच प्रश्न उरलेत. पण सोलापूरमध्ये आलोय आणि आम्ही हे खाऊ, कारण आमचा एक दुसरा शो पण आहे, शो आहे
आणि आमचा एक फूड चॅनल पण आहे, तर त्याच्यावर आम्ही मोस्टली मी होस्ट असतो करतो. खात. Okay. त्याने ही ऑल्सो हॅज फाउंड हिज पॅशन अँड Even I'm a प्रोफेशन foodie. मीटिंग. आम्ही foodie होतो. काल आम्ही 12 प्रकारच्या गोष्टी खाल्ल्या गोष्टी खाल्ल्या सोलापूरच्या सोलापुरात. आणि क्रेझी लोक आहेत म्हणजे काय तुम्ही काय माझ्या रेकमेंडेशन्सला गेलात का? कुठल्या कुठल्या सो मी पण फूडी आहे आणि सोलापुरात तुम्हाला हैदराबादी इन्फ्लुएन्स मिळतो, तेलुगू इन्फ्लुएन्स मिळतो, कर्नाटका इन्फ्लुएन्स. हो तिन्ही बॉर्डर आहेत. सो कर्नाटका म्हणजे हुग्गी, गरगटा, कडक भाकरी, शेंगा चटणी, दही. त्यातलं हुग्गी सोडून सगळं आम्ही हुग्गी तर स्पेशालिटी आहे. हुग्गी ती आज आज काय आपण करणार काहीतरी होतो? करूयात ती आपण. तुपाशिवाय तुम्ही खाऊ नाही हो. शकत. तेलुगू इन्फ्लुएन्स मध्ये चारू बुवा, खुरा बुवा, आंध्र भाजी. आंध्र भाजी त्यांची टॉप असते. ओके. आणि कुठे मिळेल? हैदराबादी कुठे मिळेल? तुम्हाला काही इन्फ्लुएन्स मी तुम्हाला सगळं लिहून देते. Done. आणि हैदराबादी मध्ये ऑफकोर्स मटन बिर्याणी आहे, शीख आहे, जे तिथे एक गल्ली आहे, तिकडे जाऊन तुम्हाला ते भाकरी आणि शीख हो ते आम्ही त्याच्यावर एक अख्खा एपिसोड पण केलाय, 3-4 आणि बिर्याणी. सो शीख बिर्याणी आणि ओ ऑफकोर्स शीख बिर्याणी पण आहे. नाही शीख नाही, आणि शीख आणि बिर्याणी. अच्छा, शीख आणि बिर्याणी मी शीख बिर्याणी आपण नाही खाल्ली. तू आता बास खाय. बेसिकली ह्या गोष्टी. आणि मग हुरडाचा सीझन असतो आमच्या इथे, जेव्हा हुरडा असते, मेवा असतो, रानमेवा म्हणजे त्याच्यात हुरडा असतो, ऊस असतो, बोरा असतात, पेरू असतो, हे सगळं घेऊन आम्ही बसतो. मग शेंगा चटणी असते, गुळ असतं, पिठी साखर, हे हे सगळं. कधी असतं साधारण? हुरडा नोव्हेंबर, सीझन डिसेंबर जानेवारी. मग आम्हाला इन्व्हाइट मिळेल का? आणि ते इन्व्हिटेशन नाही, इट्स युअर झोन. एन्जॉय करा. इथे हुरडा आम्ही हे करत असतो. ऑफकोर्स इथे खाली ते हे केलं जातं आणि सो बेसिकली ह्या गोष्टी. सो आय एम अ फूडी ऑल्सो. आणि मी फक्त रस्त्यावरचं जास्त म्हणजे मला आवडतं. आणि मुंबईत कुठलं तुम्हाला आवडतं? पुरी. मुंबईत सुखसागरची पावभाजी, हा मग बाबुलनाचा डोसावाला एक आहे तिकडे, हा. टॉप आहे तो. हो. मग एक सँडविच वाला पण cover नाही आहे. करायचं आहे ते. हा सँडविच वाला पण आहे, तिथेच आहे. बाबुलनाच्या इथे. नाही बीच कँडीच्या इथे हा. कच्चा सँडविच. हा म्हणजे मग पाव मला तो तो तुमचा हा कॉलेजचा वडापाव कीर्ती कॉलेजचा. कीर्ती कॉलेजचा मला पण नाही अजिबात आवडत. आवडत नाही. ह्याला तो आवडतो. अस्सल वडापाव नाही. मग कुठला आवडतो? वडापाव तुम्हाला वरळीला सदानंद हॉटेलच्या बाहेर एक गाडी असते, ओ तिथे वडापाव तुम्ही खातो 7 ला आता संपतो. मग तो पाव, वडा आणि लाल चटणी तसं आणि बाजूला तेवढंच तळलेली पाहिजे. मिरची. ते बस, तो वरतून- टिपिकल. वरतून, तो तुम्हाला लालबाग परळल्यामध्येच मिळेल, मिळतो, कारण का हो. गिरणी कामगार हो. त्याच्यामुळे. पण बेसिक प्लेसेस मला पण नाही, हे restaurants. चांगले हो रेकमेंडेशन. तुम्ही छान रेकमेंडेशन दिली. आणि ती पार्ल्याला एक काळी पावभाजी मिळते. काळी काळी पावभाजी. पावभाजी पार्ल्याला म्हणजे काळ्या मसाल्यात काळ्या बनलेली. मसाल्यात बनते. ओ पण आमची सुप्रजाची अप्रतिम आहे ती. आम्ही आता लसणी काल आणि खाल्ली. हे हो तुम्ही काल ते- खाल्ली. काल आणि- खाल्ली आम्ही. आणि आमची अशी चर्चा झाली होती की मुंबईवरून आलो आम्ही काय पावभाजी ह्याने जज खाणार? करून काय मोकळा झाला. हा म्हणाला की मी ती पॅक करून घेऊन जाते माझ्या काय बहिणीला. अप्रतिम अरे, पावभाजी अप्रतिम. होती. Too good. ते पाव बी पण काय सुंदर तो हो, बनवतो हो, माणूस. आणि सोलापुरात सगळं, मी महाराष्ट्रात सगळीकडे जेवली आहे, पण सोलापुरात जे जेवण मिळतं ना, म्हणजे मी पार्शल नाही, मला नागपुरात पण सावजी खूपदा खाल्लं जातं, पण सोलापुरात व्हरायटी खूप आहे आणि चव खूप चांगली आहे सोलापुरी जेवण. आणि पाण्यात मला कोणीतरी माहिती आहे, कारण का इकडचं मटण चांगलं असतं, की पाणी घेऊन गेलं टँकर मध्ये मुंबईला आणि त्या पाण्यात मटण हो, हो, शिजवलं, हो. कारण का आमचं हार्ड वॉटर आहे. तुम्ही मेथीची शेपूची भाजी पण ह्या पाण्यात जर खाल्ली ना, हो. म्हणजे इकडे बनवलेली, तर ती जास्त चव वेगळी लागते. हार्ड वॉटर आहे ना, बरोबर. त्याच्यात पाणी असतं, मीठ असतं, मीठ असतं, मिनरल्स असतात त्या पाण्यामध्ये. सगळं अप्रतिम जेवण. एक प्रश्न असा होता की आई वडिलांचं लव्ह मॅरेज आहे बरोबर ना, तर ते त्या काळी ते इलोप अँड गॉट मॅरिड 51 रुपयात. काय मस्त आहे. हो, कारण का आई कास्ट वेगळे होते, हा म्हणून मला विरोध त्याच होता. प्रश्नावर आणि, यायचं होतं की त्यामुळे वडिलांकडे, घरी पूर्ण वातावरणच वेगळं असेल ह्याच्यामुळे. सो पण जसं मी म्हणाली, आय थिंक इट स्टार्ट्स फ्रॉम, दॅट्स वेअर वी गेट इट फ्रॉम, यु नो, ते स्पार्क, की काही पाहिजे असेल तर गो फॉर इट. आणि आय एम स्टील सीइंग, म्हणजे त्यांचं रिलेशन असेल किंवा त्यांच्या ते ज्या बॅकग्राऊंडमधून आले आणि आम्हाला जे त्यांनी शिक्षण दिलं, सो ओपन माइंडेड, आणि आज पण ते एवढ्या गोष्टी ऍक्सेप्ट करतायत जे कदाचित त्या जमान्यातलं कोणी ऍक्सेप्ट नसतं केलं. यु नो, आय एम स्टील सिंग, लाईक नॉट मॅरिड किंवा काही गोष्टी फॅमिलीत. सो
व्हेरी ओपन माइंडेड अँड दे हॅव चेंज्ड विथ म्हणजे प्रेमाची व्याख्या त्यांनी ठरवली असेल घरात. टोटली आणि आम्ही त्याच्यावरच बिलीव्ह करतो ॲज अ फॅमिली. वी बिलीव्ह इन दॅट, वेदर इट्स विथ अ पीपल, वेदर इट्स विथ समवन वी लव्ह. दॅट्स ग्रेट. म्हणजे खूप छान लव्ह स्टोरी घरातच आहे. घरातच आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर शोधायची गरज नाही. नाहीये. आणि प्रेमावरनं अर्थात पुढचा प्रश्न हा आर्टचा येतो आमच्या दृष्टीने, बिकॉज आम्ही हे सगळं शोधण्याचं कारणही आहे की आर्टिस्ट आर लिटिल रिलक्टंट अबाउट पॉलिटिक्स. त्यांना असं वाटतं की ते प्रोटेस्टिंग पॉलिटिक्समध्ये असतात, पण आर्टिस्टना त्यामुळे पॉलिटिशियन्सपासून दूर राहतात. पण त्याच्या उलटं असतं, बरेच वेळा पॉलिटिशियन्सना आर्टची फार किंमत असते आणि त्याच्याबद्दल ते वोकल नसतात. म्हणजे इवन आम्ही मिलिंद देवरांचा इंटरव्ह्यू केला असेल किंवा भरपूर लोकांचे इंटरव्ह्यू केले, त्यात काही ना काहीतरी एक कलेकडे एक आकर्षण होतं. वॉज देअर एनी आर्ट फॉर्म ज्याच्याकडे खास तुमचं म्हणजे त्याच्यावर प्रेम आहे किंवा? See, like I said, as a family, we are all very culturally inclined, right? Whether it's music, whether it's drama, whether it's any form of talent. So, पण वैयक्तिक कधी म्हणजे मला हे करायला मजा आली असती किंवा दिस इज समथिंग आय वुड हॅव एक्सप्लोर्ड असं? I don't know. Maybe dance. डान्स? ओके. But कारण I तुम्ही love ज्या dance. कॉलेजमध्ये होता ते कॉलेज म्हणजे कल्चरल इव्हेंट्सने भरलेलं आहे. Like Malhar was that only informal. So maybe like dance and song मला गाता येत नाही, मला नाचता पण येत नाही. पण you know कथक, all forms of dance I appreciate that. आणि any form of talent, art, drama, like I think दिवसभर I can listen to songs and watch people dance. ती एक जी grace, you know, I can watch Madhuri Dixit dance like. सो म्हणजे ती ग्रेस सगळ्यांमध्ये नसते. शी कॅन बी अरंगेत्रम आणि मंच प्रवेश, बट ती ग्रेस जी आहे ना ती. सो आय थिंक या अँड दिस इज आर्ट. नो, एव्हरीथिंग इज आर्ट. आर्टिस्ट कोण असतो? अरे राईट. सेन्सिटिव्ह आहे. या आणि तुमचा बघण्याचा दृष्टिकोन काय, पर्स्पेक्टिव्ह. एव्हरीबडी इज अन आर्टिस्ट. म्हणजे ती मोदक वळणारी बाई पण आर्टिस्ट. मनातलं बोललात. एक तर मला असं वाटायला लागले ना की हे प्रश्न आपण जे काढलेत ना, यू आर सेटिंग द फ्लो, जे ऑलमोस्ट कॉपी कोणीतरी पोहोचवली असं सिंक मध्ये. कारण का नेक्स्ट क्वेश्चन वॉज दिस, व्हॉट इज स्पिरिच्युअलिटी फॉर यू? कारण आफ्टर ऑल हु इज द आर्टिस्ट असा एक प्रश्न असतो. तर मग व्हॉट डज इट मीन? म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ तुमच्या? माझ्यासाठी स्पिरिच्युअलिटी हॅज गॉट नथिंग टू डू विथ रिलिजन. आणि रिलिजन itself is spiritual if you look at it, but त्याचं खूप मिसइंटरप्रिटेशन झाले. माझ्यासाठी स्पिरिच्युअलिटी इज की देव सगळीकडे असतो, त्याचा फॉर्म नसतो, तो सगळीकडे असतो. तो त्या दगडात पण असतो, तो त्या पानात, झाडात, तो उलट पानात, झाडात, दगडात, पाण्यात, हवेत जास्त आहे. आणि तो जाणवतो आपल्याला आणि तो सांगत असतो, वेळोवेळी मदत करत असतो, तो परीक्षा घेत असतो आणि तो सगळीकडे असतो. तो सगळीकडे असणारा देव तो माझा देव आहे. तो सगळ्यांना सांभाळणारा देव तो माझा देव आहे. माझ्या देवाला आकार विकार नाही आहे. माझा देव सगळ्यांसाठी सगळ्यांना सांभाळतो. तो कधी भेदभाव, धर्म, जातपात करत नाही. माझा देव तो देव आहे. माझा देव सगळ्यांना आदर सन्मान करतो. माझा देव इथेच कुठेतरी आहे. माझा देव तुमच्यात आहे. आणि तो देव क्षणाक्षणाला आपल्या सोबत असतो. त्याला खुश कसं करायचं? स्पिरिच्युअलिटी देवाला खुश कसं करायचं? देवाला खुश, जर तुम्ही रिअल आहात ना, जर तुम्ही रिअल आहात म्हणजे त्याला सगळं माहिती असतं, राईट? तुम्ही त्याला कधीच फसवू शकत नाही. तुम्ही जर, तुम्हाला जो टास्क त्यांनी दिलाय, आपल्या सगळ्यांना टास्क दिला, आपण सगळे इकडे काही ना काहीतरी कारणासाठी आलो आहे. उगाचच आपण ह्या पृथ्वीवर जन्माला आलो उगाचच नाही आहे. त्यांनी सगळं आखून, सगळं प्लॅन करून, सगळं ही इज प्लॅन्ड इट सो वेल. सनसेट, सनराईज बरोबर वेळेत होतो. ऑक्सिजन आणि हायड्रोजनचं प्रपोर्शन 1% जरी इथे तिथे गेलं तर इमॅजिन काय होईल, डिझास्टर होईल. त्यांनी सगळं इतकं व्यवस्थित प्लॅन केलंय. एक ह्याचा आपण, तुम्ही आकार बघा, सगळं इतकं व्यवस्थित प्लॅन आहे. ते 8 सर्कलचं तुम्ही ऐकलं असेल. त्यांनी एवढं सगळं प्लॅन केलंय आणि त्यांनी आपल्याला पण इथे काहीतरी जन्म घेणं, माणूस म्हणजे एवढी मोठी गोष्ट आहे.
त्यांनी काहीतरी अतिशय प्लॅन complex, करून आपल्याला पाठवलंय. त्यांनी जे आपल्यासाठी प्लॅन केलंय ते आपण प्रामाणिकपणे जर केलं तर तो खुश होतो, कारण का त्याला कोणी फसवू शकत नाही. आणि तो आतमध्ये असतो, तो बाहेर true to असतो, तो yourself. सगळे असतो. जस्ट बी ट्रू टू युअर सेल्फ, बी ट्रू टू युअर वर्क, right? Because that's what he sent you for. He sent you here for this platform आणि तो to make He- people express Yeah. themselves. Yeah. As तुम्ही नसतात, I wouldn't have been able to express myself and feel lighter. Nice. You were not here, I would not have been able to understand myself better. So it's not की प्रत्येकाचं काही कमर्शियल पर्पस असतो किंवा काय. इट्स व्हेरी डिफिकल्ट. सी, मी जे बोलते ते हिच्याकडे सगळं म्हणून ही कदाचित हे बोलत असेल, पण त्याची पण तो परीक्षा घेत असतो. असं नाहीये की मला काही स्ट्रगल्स नाही आहेत, राईट? स्ट्रगल्स आपल्या सगळ्यांना असतात, पण मला असं वाटतं जस्ट सगळ्यांना ॲक्सेप्ट करणं, सगळ्यांना स्वीकार करणं, कोणत्याही प्रकारचं एक विकृत मानसिकता नसणं. व्हेरी ट्रू. विकृत मानसिकता आय थिंक इज द मोस्ट राक्षसी मानसिकता, राईट? जस्ट बी गुड, यु नो. ऑफकोर्स आपल्यामुळे राग त्रास होत येणं, नाहीये. हां, आपल्यामुळे कोणाला त्रास होत नाहीये ना, किंवा आपण मुद्दामून कोणाला काही करत नाही आहोत, न कळत हा, काही झालं तर ठीक आहे, पण मुद्दामून काही तर आय थिंक, आणि त्याला खुश करण्याइतपत आपली लायकीच नाही आहे. तो किती मोठा आहे, यु नो. त्याला नाखुश करणं होऊ नये हो, आपल्याकडनं, एवढंच करत होता. सुंदर हा. थँक्यू. आय थिंक ह्या नोटवरच हे हो. थांबलं पाहिजे, कारण हे It was not bad. या- अरे खूप सुंदर, मला खूप खूप मजा सुंदर. आली. आम्हाला खूप चांगलं, म्हणजे इतक्या दिलखुलासपणे झालेला हा पहिला हो, इंटरव्ह्यू. आणि मला वाटतं की मला असं वाटतं की थांबायचं काय, थांबायचं खूप ठीक काही आहे. बोलण्यासारखं पण आहे. कदाचित पण ते कधीतरी क्रेडिट सगळं तुम्हाला जातं. नाही, एकतर नाही, it's two way. क्रेडिट It's नो always two नो way. नो, यू ऑल ब्रॉट इट आउट. नाही, आणि हे सिंक Bring out the होणं, best. जे म्हणणं आहे की सिंक होणं त्या क्षणी त्या ठिकाणी त्या आणि वेळी वाईब ती माणसं आणि एकत्र वाईब असणं. मॅच होणं खूप इम्पॉर्टंट आहे. मी जेव्हा सोलापूर म्हणाली तर तो योगायोग की गणपती आणि शेत, हो. नाहीतर हे आपल्याला शहरात करायला आणि मुंबईत तर शक्यच नाही. नाही, आपण खुर्च्यांवरनं सतरंजी घातली तिथून सुद्धा ते सगळं सुरू होतं. तिथे चेंज झाला इंटरव्ह्यू. जस्ट एव्हरीथिंग. त्यामुळे हे हेवन, मी खरं सांगते, हे जर स्वर्ग नाहीये तर काय काय. आहे खरं. 100%. आमचा म्हणजे सोलापूरवर प्रेम आहे. आम्ही हे तिसऱ्यांदा येतो इतक्यात सोलापूरला, वेगळ्या वेगळ्या कारणाने, आणि आम्हाला परत परत यावं असं वाटतंय. आता हे आणखीन ऍक्सेंच्युएट झालं आणि याच तुम्ही आता हुरडा हो, नक्की. नक्की इकडे या. आणि जेवणाला तर मला क्रेझी करून टाकला इकडचं. जे जे प्रकार खाल्लेत, काल मी डिस्को भजी म्हणून खाल्ले. हो हो, डिस्को भाजी अप्रतिम असते. तर त्यामुळे आम्ही आता पूर्णपणे प्रेमात पडलोय सोलापूर. आम्ही नक्की पुन्हा येऊ. नक्की यायलाच पाहिजे. पण डिसेंबर जानेवारी ओपन इन्व्हिटेशन आहे हो, सगळ्यांना. मी तर येणार आहे. हुरडा 100%. मी तर येणार आहे. आग्रहाचं आमंत्रण घेऊनच येणार आहे. नाही, या जायमा फोन करा की आज आम्ही येऊ का. Yes. मग तो हुरडा ज्या दिवशी असेल त्या दिवशी, मग तो 15 दिवस असतो. हा. सो ते, आणि हुरडा, द्राक्ष सगळं. नमस्कार, मी प्रणिती शिंदे. तुम्ही प्लीज विषय खोलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, पोस्ट करा, आणि खूप खूप मजा येईल. तुमचा दिवस हा खूप चांगला जाईल जर तुम्ही विषय खोलला सबस्क्राईब केलं तर. मैं दावे के साथ कह सकती हूँ, तर नक्की ते करा. आणि आय होप की आपण सगळे त्यांना जॉईन होऊन एक टीम बनू. थँक्यू. So थँक्यू. nice. Thank you so Thank much. you, ma'am.